कसे तुम्ही मस्त आहेत, मला माहिती आहे तुम्ही मस्तच असणार. तर माझा आजचा व्लॉग आहे. तर माझी गाडी आहे ना XS 125 माझी सुंदरी, तर तिचा आम्ही हॉर्न चेंज करतो आहे, दिसते. तर तिचा आम्ही आता हॉर्न चेंज करतो आहे, मस्त भॉ मोठावाला भॉ तोवाला हॉर्न लावतो आहे. तर थोडं मॉडिफिकेशन चालू आहे आपल्या गाडीमध्ये. 1 पीसचं पण मी स्टिकर लावलं आहे माझ्यासमोर, हे बघा. ज्यांना माहिती असेल ते लोक बोलतील की कोणता हॉर्न आहे, काय आहे, म्हणजे कोणतं स्टिकर आहे, काय आहे. ठीक आहे, ज्यांना माहिती आहे त्या लोकांना 1 पीस तर माहितीच आहे. कसं भेटू, मी दाखवतो तुम्हाला सर्व. खूप जोराचा पाऊस आला ना यार, म्हणून आता आम्ही साईडला उभे आहे. तर आता तुम्ही टाईमलॅप्समध्ये बघितलं असेल ना की असं कवर बिवर टाकतं. पाऊस पटे आला ना, तर म्हणून आम्ही साईडला आलो. जायला टेन्शन आले, गाडी पण खोलली वरतून. बघू, पाऊस झाला थोडा कमी परत तर करतो काम. आणि हॉर्नचा आवाजसुद्धा ऐकवणार तुम्हाला. ठीक आहे, नवीन हॉर्न आहे, प्रेशर हॉर्न आहे. बघू कसा वाजतोय. एअर हॉर्न. ठीक आहे, भेटू, दाखवतो. टेन्शन नका घेऊ, आपलीच गाडी आहे पाहिजे, समजलं. आपलीच गाडी आहे. हां चल जाऊ. सो गाईस बघा, आता मी हॉर्न काढला आहे XSचा. दिसतंय तुम्हाला. हां, जाम छोटा हॉर्न आहे माझा. तो दुसरा आहे तो असा एवढा चूक करून एवढा मोठा, एवढा मोठा हॉर्न आहे बघा. दिसतोय ना XSचा. आता हॉर्न काढला आहे आम्ही. पाऊस आहे थोडा, बट तरी आम्ही गाडी बघा ते कवर टाकलं त्या गाडीवरती. सो आता हॉर्न काढला तर बघू यार, पाऊस ऐकायला तर नाही, बट ठीक आहे, बघू, दाखवतो तुम्हाला पुढे, दाखवतो पक्का. गाईस आता आम्ही हॉर्न लावला आहे. तर आता फक्त थोडा ॲडजस्ट करायचं आहे. तर हॉर्न बिन तर वाजतोय मस्तपैकी, मस्त ऐकायचं आहे तुम्हाला. हॉर्न ऐकायचं आहे. ठीक आहे, 1 मिनिट बच्ची. थोडा लूज होते थांबा, तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, कसं वाटतं हॉर्न. लावला हॉर्न लावला, सर्व झालं. कोणतरी आलेलं, छोटी वरी कधी. सो काय सर्व हॉर्न पण लावून झालं माझ्या गाडीला. सर्व झालं काम. थोडं अडचणी आल्या, मग आम्ही कुर्ल्याला गेलो, कपाड्याला गेलेलो. कपाड्यावरून आम्ही आता घरी आलो, मी जेवलो आणि मग मी ब्लॉग स्टार्ट केला परत. तर बघा, तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. असंच प्रेम करा आणि थोडा भावाला सपोर्ट करा तुमच्या, हीच इच्छा आहे माझी. ठीक आहे, आय लव्ह यू गाईस, लव्ह यू सो मच. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करा यार, सबस्क्राईब करा, शेअर पण करा सर्वांना. थोडं दाखवा तुमचा थोडं मेहनत करतो. ठीक आहे, बाय टेक केअर, काळजी घ्या.